हॅलो स्टुडंट, MHT CET लेक्चर सिरीजमध्ये आपला नेक्स्ट चॅप्टर आहे एक्सक्रिशन अँड ऑस्मोरेग्युलेशन. हा चॅप्टर CET साठी फार इम्पॉर्टंट आहे, कारण यातील खूप सारे पॉईंट हे तुम्हाला CET मध्ये विचारले जाऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला हा चॅप्टर अगदी प्रॉपरली प्रिपेअर करायचा आहे. चॅप्टरमध्ये सगळ्यात अगोदर तुम्हाला एक्सक्रिशनची डेफिनेशन प्रिपेअर करायची आहे. एक्सक्रिशन इज डिफाइन्ड ॲज द प्रोसेस बाय विच नायट्रोजिनस वेस्ट आर थ्रोन आउटसाइड द बॉडी. सो एक्सक्रिशन ही अशी प्रोसेस आहे की ज्यामध्ये आपण नायट्रोजिनस वेस्ट हे बॉडीच्या बाहेर डिफरंट फॉर्म्समध्ये एक्सक्रीट आउट करत असतो किंवा थ्रो करत असतो. सो अशा प्रोसेसला आपण एक्सक्रिशन असं म्हणतो. सो चॅप्टरमध्ये जे तुम्हाला नेक्स्ट जो टॉपिक दिलेला आहे दॅट इज डिफरंट मोड्स ऑफ एक्सक्रिशन. यामध्ये जे काही डिफरंट मोड्स आहेत त्या मोड्समध्ये कुठले ॲनिमल ॲज अ एक्झाम्पल म्हणून दिलेले आहेत हे तुम्हाला सगळ्यात अगोदर प्रिपेअर करायचे. सो लेट अस डिस्कस व्हेरियस मोड ऑफ एक्सक्रिशन. द फर्स्ट वन इज अमोनोटेलिझम. सो अमोनोटेलिझम इज द mode of excretion where organism excrete nitrogenous waste in the form of ammonia, and such organisms are called as ammonotelic organism. For excretion of 1 gram of ammonia, around 300 to 500 ml of water is required. So 1 ग्रॅम अमोनिया एक्सिट करण्यासाठी 300 ते 500 ml वॉटर लागतं. ही व्हॅल्यू तुम्ही प्रॉपरली प्रिपेअर करा. त्यानंतर अमोनोटेलिक ॲनिमलचे एक्झाम्पल्स बघूया. ॲक्वॅटिक इनव्हर्टिब्रेट्स, बोनी फिशेस, टॅडपोल, लार्वा ऑफ फ्रॉग हे त्याचे एक्झाम्पल्स आहेत. सो तुम्हाला बऱ्याच वेळेस एक्झाम्पल हे क्वेश्चनमध्ये विचारलेले असतात. त्या ठिकाणी तुम्ही ते प्रॉपरली जर प्रिपेअर केले असतील तर तुम्हाला तो क्वेश्चन करेक्टली सॉल्व्ह करता येईल. अदरवाईज एक्झाम्पल्समध्ये तुमचं फार कन्फ्युजन होऊ शकतं. त्यामुळे एक्झाम्पल्स तुम्ही प्रॉपरली प्रिपेअर करायचे आहेत. त्यानंतर हे सर्व जे काही अमोनोटेलिक ॲनिमल्स आहेत हे अमोनिया एक्सक्रीट करण्यासाठी त्यांच्या बॉडीमधून स्किन, गिल्स आणि किडनी यांचा यूज करतात की ज्या ठिकाणाहून अमोनिया हा डिफ्यूज होत असतो आणि बॉडीच्या बाहेर एक्सक्रीट आउट केला जातो. त्यानंतर जे सेकंड मोड ऑफ एक्सक्रिशन आहे दॅट इज युरिओटेलिझम. दीज आर द ऑर्गॅनिझम विच एक्सक्रीट नायट्रोजनस वेस्ट इन द फॉर्म ऑफ युरिया. फॉर एक्सक्रिशन ऑफ 1 ग्रॅम ऑफ युरिया अराउंड 50 ml ऑफ वॉटर इज रिक्वायर्ड. त्यानंतर युरिओटेलिझमचे एक्झाम्पल स्टडी करूया. यामध्ये जे एक्झाम्पल आहे दॅट इज फ्रॉग, टर्टल्स, टोड्स अँड मॅमल्स. सो दीज आर द एक्झाम्पल्स फॉर युरिओटेलिक ॲनिमल. तुम्ही एक गोष्ट जर नोटीस केली तर या ठिकाणी बघा तुम्हाला टॅडपोल, लार्वा ऑफ फ्रॉग हा अमोनोटेलिझममध्ये दिलेला आहे, तर फ्रॉग हा युरिओटेलिझममध्ये दिलेला आहे. सो हे कॅरेक्टरिस्टिक एक्झाम्पल्स तुम्ही प्रॉपरली प्रिपेअर करा, कारण की यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होऊ शकतं. ते फ्रॉगला अमोनोटेलिझममध्ये ॲड करू शकतात. सो असं करायचं नाही आहे. अमोनोटेलिझममध्ये फक्त टॅडपोल, लार्वा प्रेझेंट असतो फ्रॉगचा, तर युरिओटेलिझममध्ये फ्रॉग हे एक्झाम्पल तुम्हाला प्रॉपरली प्रिपेअर करायचं आहे. त्यानंतर मराईन फिशेस हे एक्झाम्पल्स तुम्ही युरिओटेलिकमध्ये ॲड करू शकता. त्यानंतर अमोनियाचं कन्व्हर्जन लिस्ट हार्मफुल किंवा लेस टॉक्झिक युरियामध्ये करण्यासाठी लिव्हरच्या आतमध्ये एक सायकल रन केली जाते. त्या सायकलला ऑर्निथिन सायकल असं म्हणतात. सो या सायकलचं नाव तुम्हाला प्रॉपरली माहिती पाहिजे की जिचा यूज करून हायली टॉक्झिक अमोनिया लेस टॉक्झिक युरियामध्ये कन्वर्ट केला जातो आणि ही सायकल बॉडीमध्ये लिव्हर या लोकेशनच्या ठिकाणी होत असते. त्यानंतर युरिकोटेलिझम आपण स्टडी करूया. द ऑर्गॅनिझम विच एक्सक्रीट युरिक ॲसिड as a nitrogenous waste. Such organisms are called as uricotelic animals, and the phenomenon of excretion of such type of nitrogenous waste is known as uricotelism. For excretion of 1 gram of uric acid, around 10 ml of water is required. So uric acid excrete करण्यासाठी फार कमी वॉटर लागतं. So such type of mechanism or excretion shown by snails, birds, reptiles, lizards, snakes and insects. So तुम्ही हे एक्झाम्पल प्रॉपरली प्रिपेअर करून ठेवा. युरिक ॲसिड हे फार इम्पॉर्टंट आहे फॉर द सिंथेसिस ऑफ सम नायट्रोजनस बेसेस. त्यामध्ये जर कधी प्युरिनचं मेटाबॉलिझम हे डिस्टर्ब झालं आणि बॉडीमध्ये जर युरिक ॲसिडची लेवल एक्सेसिव्ह झाली किंवा इन्क्रीज झाली, सो त्या केसमध्ये ती व्यक्ती एका डिसीजपासून सफर होऊ शकते, दॅट इज कॉल्ड ॲज गाऊट. गाऊटमध्ये युरिक ॲसिड आपल्या जे काही जॉईंट्स असतात त्या जॉईंट्समध्ये डिपॉझिट होतात आणि मग त्या व्यक्तीला ज्या नॉर्मल मुवमेंट्स असतात, स्केलेटल मुवमेंट्स असतात, ज्यामध्ये वॉकिंग असेल, रनिंग असेल, सो ह्या ॲक्टिव्हिटीज करण्यामध्ये थोडेसे त्याला लिमिटेशन्स येतात. सो एक्सेसिव्ह डिपॉझिशन ऑफ युरिक ॲसिड इन द जॉईंट्स दॅट कॉजेस पेन इन द जॉईंट, सच अ कंडिशन इज नोन ॲज गाऊट. सो तुम्हाला हे माहिती पाहिजे. 11th स्केलेटन आणि लोकोमोशन हा जो चॅप्टर होता त्यामध्ये गाउटी अर्थरायटिस, ज्याला आपण गाऊट असं म्हणतो, हा तुम्ही स्टडी केला असेल. सो इट इज द सेम प्रॉब्लेम विच इज असोसिएटेड विथ युरिक ॲसिड. त्यानंतर अमोनियाचं कन्व्हर्जन युरिक ॲसिडमध्ये करण्यासाठी
परत एकदा लिव्हरच्या आतमध्ये या ऑर्गॅनिझम्समध्ये आयनोसिनिक पाथवे हा कॅरी आउट केला जातो. तर ह्युमन्समध्ये ऑर्निथिन सायकल रन केली जाते अमोनियाचं कन्व्हर्जन युरियामध्ये करण्यासाठी. तर या ऑर्गॅनिझम्समध्ये म्हणजे बर्ड्स, रेप्टाइल्स, लिझार्ड, स्नेक, इन्सेक्ट या ऑर्गॅनिझम्समध्ये अमोनियाचं कन्व्हर्जन युरिक ॲसिडमध्ये करण्यासाठी आयनोसिनिक पाथवे हा लिव्हरमध्ये कॅरी आउट केला जातो. त्यानंतर फोर्थ मोड ऑफ एक्सक्रिशन आहे गॉनोडेलिझम. दीज ऑर्गॅनिझम एक्सक्रीट ग्वानिन ॲज अ नायट्रोजनस वेस्ट. सो ग्वानिन या ठिकाणी एक्सक्रिटरी प्रॉडक्ट असणार आहे. सच टाईप ऑफ एक्सक्रिशन इज शोन बाय अरॅकिनिड्स. त्याच्यामध्ये जे एक्झाम्पल्स आहे दॅट इज स्पायडर्स, स्कॉर्पियन्स अँड पेंग्विन्स. सो हे एक्झाम्पल प्रॉपरली प्रिपेअर करून ठेवा. हे तुम्हाला त्या ठिकाणी पर्पल कलरच्या बॉक्समध्ये ही इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केलेली आहे. यानंतर जो नेक्स्ट पॉईंट आपण स्टडी करणार आहोत दॅट इज एक्सक्रिटरी सिस्टम विच इज प्रेझेंट इन ह्युमन बिंग. सो यामध्ये बेसिकली 4 ऑर्गन्स येतात. पेअर ऑफ किडनी, पेअर ऑफ युरेटर, त्यानंतर सिंगल युरिनरी ब्लॅडर अँड सिंगल युरेथ्रा. सो हे 4 ऑर्गन्स हे एक्सक्रिटरी सिस्टमचा पार्ट आहेत. त्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण किडनी स्टडी करणार आहोत. किडनीचे डायमेन्शन स्टडी करूया. किडनीज आर 10 सेंटीमीटर इन लेंथ, 5 सेंटीमीटर इन विड्थ अँड 4 सेंटीमीटर इन थिकनेस. त्यानंतर किडनीचं जे लोकेशन आहे, किडनीज आर प्रेझेंट ऑन द डॉर्सल बॅक साइड ऑर यू कॅन से द बॅक साइड ऑफ द बॉडी ॲट 12th thoracic अँड 3rd lumbar पोझिशन. सो 12th thoracic आणि 3rd lumbar ही जी काही वर्टिब्रीची पोझिशन आहे यांच्या इन बिटवीन डॉर्सल साईडला म्हणजे बॅक साईडला किडनीज या प्रेझेंट असतात. सो हे लोकेशन प्रॉपरली तुम्ही प्रिपेअर करा. किडनी हॅव ऑनली पेरिटोनियल कव्हरिंग ॲट इट्स अँटेरियर साईड, दॅट्स वाय किडनीज आर कॉल्ड ॲज रेट्रोपेरिटोनियल. त्यानंतर राईट किडनी ही लोअर असते दॅन लेफ्ट किडनी. सो राईट किडनी थोडीशी खालच्या साईडला सरकलेली आहे तर लेफ्ट किडनी ही सुपेरियर असते. राईट किडनी खाली जाण्याचं कारण आहे की त्या ठिकाणी लिव्हर लोब हा प्रेझेंट असल्यामुळे राईट किडनी इज स्लाइटली लोअर दॅन द लेफ्ट किडनी. त्यानंतर किडनीमध्ये जो मेडियल सरफेस आहे म्हणजे मध्यभागी एक छोटासा नॉच असतो, त्या नॉचला आपण हायलस असं म्हणतो. त्यानंतर किडनीला जी आर्टरी ब्लड सप्लाय करते दॅट इज कॉल्ड ॲज रिनल आर्टरी विच इज द ब्रँच ऑफ डॉर्सल एओर्टा ऑफ हार्ट. देन किडनीमधून जी ब्लड कलेक्ट करते दॅट इज कॉल्ड ॲज रिनल वेन विच इज द ट्रायब्युटरी ऑफ इन्फेरियर व्हेना कॅवा. सो हे प्रॉपरली प्रिपेअर करून ठेवा की रिनल आर्टरी ब्लड ही डॉर्सल एओर्टाची ब्रांच आहे तर रिनल व्हेन ही ट्रायब्युटरी आहे इन्फेरियर व्हेना कॅवाची. त्यानंतर एलएस ऑफ किडनीचा पॉईंट तुम्हाला टेक्स्टबुकमध्ये दिला आहे. त्यामध्ये फक्त 2च इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत की जे CETमध्ये विचारले जाऊ शकतात. त्यामध्ये फर्स्ट आहे रिनल पिरॅमिड्स. रिनल पिरॅमिड्सचे जे नंबर्स आहेत दीज आर 6 to 20. त्यानंतर कॉलम्स ऑफ बर्टिनी. कॉलम्स ऑफ बर्टिनी हे असं स्ट्रक्चर आहे की जे 2 पिरॅमिडच्या इन बिटवीन प्रेझेंट असतं. त्यानंतर जो सेकंड एक्सक्रिटरी ऑर्गन आपण स्टडी करणार आहोत दॅट इज युरेटर. You know, excretory system has 2 ureter, so it's a paired structure and it is a long tube-like structure having 40 centimeter length. त्यानंतर युरेटरचं काम जे असतं ते किडनीमध्ये फॉर्म झालेलं युरिन हे युरिनरी ब्लॅडरकडे कॅरी करून नेण्याचं काम हे युरेटरचं असतं. इट कॅरीज द युरिन बाय पेरिस्टाल्टिक ॲक्टिव्हिटी. सो युरेटर हा जो इम्पॉर्टंट ऑर्गन आहे तो तुम्ही प्रॉपरली स्टडी करा. यानंतरचे पॉईंट आपण स्टडी करणारच आहोत पण त्या अगोदर तुम्ही हे इम्पॉर्टंट पॉईंट नोट करून घ्या. Our next point is urinary bladder. Urinary bladder is having pear shape and it is lined by transitional epithelium which help it for expansion. So expansion होण्यासाठी transitional epithelium urinary bladder ला खूप हेल्प करतो. त्यानंतर urinary bladder मध्ये काही ॲडिशनल स्मूथ मसल्स प्रेझेंट असतात ज्यांना आपण डेट्रुसर मसल असं म्हणत असतो. तर urinary bladder ची नॉर्मल युरिन स्टोरिंग कॅपॅसिटी ही 500 ml to 1 liter एवढी आहे. त्यानंतर युरिनरी ब्लॅडरची जी ओपनिंग आहे इट इज गार्डेड बाय ए स्पिंक्चर दॅट इज नोन ॲज युरेथ्रल स्पिंक्चर अँड इट इज व्हॉलंटरी इन नेचर. सो एवढे सर्व पॉईंट्स हे तुम्हाला युरिनरी ब्लॅडरमध्ये प्रिपेअर करायचे आहे. त्यानंतर जो लास्ट एक्सक्रिटरी ऑर्गन एक्सक्रिटरी सिस्टममध्ये येतो दॅट इज युरेथ्रा. युरेथ्रा इन फिमेल इज शॉर्ट विच इज 4 centimeter in length and it opens at vaginal opening in the vestibule. So याची ओपनिंग ही वजायनामध्ये होते दॅट इज इन द वेस्टिब्यूल. While in male it is long and up to 20 centimeter in length and it open at the tip of penis. So युरेथ्राची ओपनिंग फिमेल्स आणि मेलमध्ये कुठे होते हे त्याचे स्ट्रक्चर्स तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतर जो नेक्स्ट टॉपिक तुम्हाला टेक्स्टबुकमध्ये दिलेला आहे दॅट इज नेफ्रॉन. यू नो व्हेरी वेल नेफ्रॉन इज अ स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ किडनी. 1 to 1.2 millions nephron are present in each kidney, while the total length of nephron is 3 centimeter and the diameter of nephron is 20 to 60 micrometer. So याचे dimensions तुम्ही properly prepare करून ठेवा. त्यानंतर nephron is divided into 2 parts. The first
proximal part is called as Bowman's capsule, while the second part is called as renal tubule. So अगोदर आपण Bowman capsule चं structure discuss करूया. Bowman capsule is cup shaped structure and it is the proximal part of nephron. It consists of two layers, outer parietal layer and inner visceral layer. Both these layers occupies a space. That space is called as urinary space. So Bowman capsule चा जो आउटर लेयर असतो त्याला आपण परायटल लेयर म्हणतो, तर इनर लेयरला आपण विसरल लेयर म्हणतो. आणि या दोघं लेयरच्या मध्ये जी स्पेस ऑक्युपाय केली जाते त्या स्पेसला युरिनरी स्पेस असं म्हटलं जातं. These layers are actually lined by epithelial tissue. सो या दोघं लेयरला एपिथेलियल टिश्यूची लाइनिंग असते, हे सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतर बाउमन कॅप्सूलच्या आतमध्ये तुम्ही जर डायग्राम ड्रॉ केली असेल बोर्ड एक्झामला, सो बाउमन कॅप्सूलच्या आतमध्ये ॲफरंट अँड इफरंट असे दोन आर्टेरिओल्स असतात जे पुढे जाऊन इथे डिवाइड होतात आणि त्या ठिकाणी एक कॅपिलरीचं रिच नेटवर्क तयार होतं. त्या नेटवर्कला आपण ग्लोमेरुलस असं म्हणतो, विच इज इम्पॉर्टंट फॉर द फिल्ट्रेशन ऑफ ब्लड. सो ग्लोमेरुलस इज द रिच नेटवर्क ऑफ कॅपिलरीज विच इज फॉर्म ड्यू टू द ॲफरंट आर्टेरिओल. त्यानंतर जो नेक्स्ट पॉइंट आहे दॅट इज माल्फिजन बॉडी विच इज ऑल्सो कॉल्ड एज रिनल कार्पुस्कल. इट इज ऑल्सो हॅव्हिंग वन मोर नेम दॅट इज पिग्मॅलियन कार्पुस्कल. The Bowman capsule and the glomerulus are both combinedly called as Malfeasant body. So Malfeasant body ची other names तुम्ही properly prepare करून ठेवा. Malfeasant body ला renal corpuscle, pygmalion corpuscle असं सुद्धा म्हणतात. तर Malfeasant body हे Bowman capsule जे cup shape structure आहे आणि आतमध्ये असलेल्या रिच नेटवर्क दॅट इज ग्लोमेरुलस या दोघांचं कॉम्बिनेशन असतं. यानंतर जो नेक्स्ट पॉइंट आपण नेफ्रॉनचा स्टडी करणार आहोत दॅट इज रिनल ट्यूबुल. देर आर 4 रिनल ट्यूबुल्स, proximal convoluted tubule, loop of Henle, distal convoluted tubule, and the fourth one is collecting tubules which is also called as collecting duct. So let us start with proximal convoluted tubule. It is a highly coiled structure of nephron and it is present initially. You can see PCT at the neck of nephron. So हा neck region मध्ये present असतो. त्यानंतर next important part आहे that is a loop of Henle. It is a U-shaped structure of nephron having two limbs. One is called ascending limb and the other one is called descending limb. Ascending limb is actually thick walled and it is impermeable to water. So it is impermeable to water. While the descending limb is thin walled and it is permeable to water. सो तुम्हाला हे प्रॉपरली लक्षात ठेवायचं आहे की जो डिसेंडिंग लिंब आहे दॅट इज थिन वॉल्ड आणि जो असेंडिंग आहे तो थिक आहे. हा थिन असल्यामुळे वॉटरला परमिएबल आहे, तर हा थिक असल्यामुळे वॉटरला इम्परमिएबल आहे. त्यानंतर डीसीटी आणि सीटी यामधले जे काही पॉईंट्स आहेत हे एवढे एक्झाममध्ये विचारले जात नाही, त्यामुळे मी ते इथे इलस्ट्रेट केलेले नाही आहे. पण पीसीटी आणि डीसीटीमध्ये जो मेजर डिफरन्स तुम्हाला प्रिपेअर करायचा आहे दॅट इज पीसीटीमध्ये ब्रश बॉर्डर प्रेझेंट असते ज्याला आपण मायक्रोविलाय असं म्हणतो, तर डीसीटीमध्ये ही ब्रश बॉर्डर अब्सेंट असते, म्हणजेच डीसीटीमध्ये मायक्रोविलाइज हे अब्सेंट असतात. सो हा मेजर डिफरन्स तुम्हाला प्रॉपरली लर्न करायचा आहे पीसीटी आणि डीसीटीमध्ये. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे JGA दॅट इज जक्स्टा ग्लोमेरुलर ॲपरेटस. सो डीसीटी लाईज क्लोज टू द ग्लोमेरुलस ऑफ सेम नेफ्रॉन. सेम नेफ्रॉनच्या ग्लोमेरुलस आणि डीसीटीमध्ये एक क्लोज कनेक्शन असतं, त्याला आपण जक्स्टा ग्लोमेरुलर ॲपरेटस असं म्हणतो. अँड दिस ॲपरेटस इज रिस्पॉन्सिबल फॉर द सिक्रेशन ऑफ वन हार्मोन दॅट इज नोन ॲज रेनिन अँड दिस हार्मोन ॲक्च्युली कंट्रोल्स अवर ब्लड प्रेशर. हे आपण पुढे रेनिन अँजिओटेन्सिन सिस्टीममध्ये स्टडी करणारच आहोत, पण या ठिकाणी आपण नेफ्रॉनचं स्ट्रक्चर स्टडी करत होतो त्यामुळे आपण जक्स्टा ग्लोमेरुलरचा हा पॉईंट इथे कव्हर केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे मेकॅनिझम ऑफ युरिन फॉर्मेशन. तो आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये कंप्लीट करू, पण त्या अगोदर कंपोजिशन ऑफ युरिन हा छोटा पॉईंट आहे त्यामुळे तो मी इथे कव्हर करत आहे. नॉर्मल व्हॉल्यूम ऑफ युरिन इज 1.2 to 1.5 लिटर सो पर डे. सो हा जो काही व्हॉल्यूम आहे हा डेचा आहे, म्हणजे एका दिवसामध्ये नॉर्मली 1.5 लिटरच्या आसपास युरिन हे प्रोड्यूस होत असतं. तर युरिनचा कलर हा नॉर्मली येलो असतो. इट इज ड्यू टू द पिगमेंट कॉल्ड युरोक्रोम पिगमेंट. सो युरिनमध्ये युरोक्रोम नावाचे पिगमेंट्स असतात की ज्यांच्यामुळे युरिनला येलो कलर हा प्रोड्यूस होतो. त्यानंतर नॉर्मली युरिनचं जे कंपोजिशन आहे त्यामध्ये 95% हे वॉटर असतं, त्यासोबत युरिक ॲसिड प्रेझेंट असतात. त्यानंतर युरियाचं पर्सेंटेज हे 2.5% असतं. तर क्रिएटिनाइन विच इज फॉर्म्ड इन द मसल्स, क्रिएटिनाइन हे मसल्समध्ये तयार होतात, हे सुद्धा नॉर्मली युरिनमध्ये प्रेझेंट असतात. दीज आर द नॉर्मल कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ युरिन. अबनॉर्मली त्यामध्ये ग्लुकोज, प्रोटीन्स, कीटोन बॉडीज या सुद्धा प्रेझेंट असतात, बट दॅट इज अन इंडिकेशन ऑफ सर्टन डिसऑर्डर्स. सो या ठिकाणी आपण हे जे काही कंपोजिशन डिस्कस केलं आहे हे नॉर्मल कंपोजिशन आहे युरिनचं. सो तुम्ही हे प्रॉपरली प्रिपेअर करून ठेवा आणि ह्या व्हॅल्यूज तुमच्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. यानंतर आपण मेकॅनिझम ऑफ युरिन फॉर्मेशन स्टडी करणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही हे इम्पॉर्टंट पॉईंट्स नोट करून घ्या. यानंतर जो नेक्स्ट पॉईंट आपण स्टडी करणार आहोत दॅट इज मेकॅनिझम ऑफ युरिन फॉर्मेशन. इट इज कॅरी आउट बाय 3 डिफरंट स्टेप्स.
ultrafiltration, selective reabsorption and tubular secretion. The first step, ultrafiltration, is so important for the formation of urine. ही स्टेप माल्फिजन बॉडीमध्ये कॅरी आउट केली जाते. माल्फिजन बॉडीमध्ये प्रेझेंट असलेल्या ग्लोमेरुलर कॅपिलरीज या 10 to 1000 टाइम्स मोर परमिएबल असतात बॉडीमध्ये प्रेझेंट असणाऱ्या इतर कॅपिलरीजच्या कंपॅरिझनमध्ये. त्यानंतर ब्लड सेल्स, प्लाझ्मा प्रोटीन आणि फॅट मॉलिक्युल्स हे या कॅपिलरीजमधून पास होत नाही बिकॉज दे आर लार्जर इन साईज कम्पेअर्ड टू द पोर्स ऑफ ग्लोमेरुलर कॅपिलरीज. त्यानंतर बाउमन्स कॅप्सूलमध्ये जे फूट लाईक प्रोसेसेस प्रेझेंट असतात किंवा जे फूट लाईक स्ट्रक्चर्स प्रेझेंट असतात त्यांना आपण पोडोसाइट असं म्हणतो. तर इन बिटवीन दिस पोडोसाइट देयर इज गॅप. सच गॅप इज फिल्ड बाय स्ट्रक्चर कॉल्ड फिल्ट्रेशन स्लिट विच इज इम्पॉर्टंट फॉर अल्ट्राफिल्ट्रेशन. त्यानंतर अल्ट्राफिल्ट्रेशनमध्ये 3 डिफरंट प्रेशर्स हे ऑपरेट केले जातात ते तुम्हाला प्रॉपरली माहिती पाहिजे. त्यामध्ये फर्स्ट प्रेशर आहे ग्लोमेरुलर हायड्रोस्टॅटिक प्रेशर विच इज 55 mmHg. त्यानंतर जे सेकंड प्रेशर आहे दॅट इज ऑस्मोटिक प्रेशर विच इज कॉज्ड ड्यू टू द प्लाझ्मा प्रोटीन अँड इट इज 30 mmHg. त्यानंतर लास्ट जे प्रेशर आहे दॅट इज हायड्रोस्टॅटिक प्रेशर विच इज कॉज्ड बाय ग्लोमेरुलर फिल्ट्रेट अँड इट इज अबाउट 15 mmHg. सो या तिघांचं कॉम्बिनेशन केल्यानंतर जे इफेक्टिव्ह फिल्ट्रेशन प्रेशर ग्लोमेरुलर फिल्ट्रेशनसाठी ऑपरेट होतं दॅट इज 10 mmHg. सो या ठिकाणी हे 55 जे आहे याला पॉझिटिव्ह व्हॅल्यू असते तर 30 आणि 15 हे दोघं अपोज करत असतात. त्यामुळे 55 मधून आपण या दोघं प्रेशरच्या व्हॅल्यूज या सबट्रॅक्ट करणार आहोत. त्यामुळे इफेक्टिव्ह फिल्ट्रेशन प्रेशर हे फक्त 10 mmHg एवढंच हे ग्लोमेरुलर फिल्ट्रेटवरती ग्लोमेरुलसमध्ये ऑपरेट केलं जातं की ज्याच्यातून ब्लड हे फिल्टर केलं जातं. त्यानंतर ग्लोमेरुलर फिल्ट्रेट जो पर मिनिट फॉर्म होतो दॅट इज 125 ml. तर एका दिवसाला 180 लिटर ग्लोमेरुलर फिल्ट्रेट हा फॉर्म होत असतो. त्यानंतर 600 to 650 ml पर मिनिट ब्लड पासेस थ्रू द ग्लोमेरुलस. सो 600 ते 650 ml एवढं ब्लड हे एका मिनिटाला ग्लोमेरुलसमधून पास होत असतं आणि त्यापासून जो तयार होणारा फिल्ट्रेट हा एका मिनिटाला तयार होतो दॅट इज ऑनली 125 ml. त्यानंतर ग्लोमेरुलर फिल्ट्रेट जो पास झालेला असतो त्यामध्ये जे पास होणारे सबस्टन्सेस आहेत दॅट इज ग्लुकोज, अमिनो ॲसिड्स, सॉल्ट्स अँड युरिया. पण जे लार्जर मॉलिक्युल्स आहेत ज्यामध्ये आपण प्लाझ्मा प्रोटीन्स म्हणू शकतो, फॅट्स म्हणू शकतो, त्यानंतर काही ब्लड सेल्स ह्या मात्र ग्लोमेरुलर फिल्ट्रेटमध्ये अपियर होत नाही बिकॉज दीज आर लार्जर इन साईज कम्पेअर्ड टू दॅट ऑफ ग्लोमेरुलर कॅपिलरीज. त्यानंतर सेकंड स्टेप आहे दॅट इज सिलेक्टिव्ह रिअब्झॉर्प्शन. अराउंड 99% ऑफ द ग्लोमेरुलर फिल्ट्रेट इज अगेन रिअब्झॉर्ब्ड अँड ओनली 1% ऑफ युरिन इज प्रोड्युस्ड. त्यानंतर यामध्ये जी दोन बेसिक मेकॅनिझम आहे त्यातलं पहिलं मेकॅनिझम आहे पॅसिव्ह ट्रान्सपोर्ट तर दुसरं आहे ॲक्टिव्ह ट्रान्सपोर्ट. पॅसिव्ह ट्रान्सपोर्ट इज ॲक्च्युली ऑपरेटिंग अलॉंग द कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट व्हाईल ॲक्टिव्ह ट्रान्सपोर्ट इज ऑपरेटिंग अगेन्स्ट द कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट. त्यानंतर काही सबस्टन्सेस हे कॅटेगराईज केले जातात दोन क्लासेसमध्ये, हाय थ्रेशोल्ड सबस्टन्सेस अँड लो थ्रेशोल्ड सबस्टन्सेस. High threshold substances are actually readily absorbed and the examples are glucose and amino acid, while low threshold substances are urea and uric acid. These are less readily absorbed. त्यानंतर obligatory absorption of water हा पॉइंट तुमच्यासाठी फार इम्पॉर्टंट आहे. Water is absorbed in PCT, DCT and descending limb of loop of Henle except ascending limb of loop of Henle. PCT, DCT आणि डिसेंडिंग लिम्ब मध्ये वॉटर हे ॲब्झॉर्ब केलं जातं. फक्त असेंडिंग लिम्ब जो काही लूप ऑफ हेनले मध्ये प्रेझेंट आहे त्या ठिकाणी वॉटर हे ॲब्झॉर्ब होत नाही कारण त्याची जी वॉल आहे ती थिक आहे. सच टाइप ऑफ ॲब्झॉर्प्शन वॉटर दॅट इज कॉल्ड ॲज ऑब्लिगेटरी ॲब्झॉर्प्शन ऑफ वॉटर. सो हा पॉईंट इम्पॉर्टंट आहे, हा प्रॉपरली प्रिपेअर करून ठेवा. त्यानंतर नॉर्मल ग्लुकोज लेवल ही 45 to 95 मिलीग्रॅम पर 100 ml एवढी असते. तर डायबिटीज मेलाइटिसमध्ये ही लेवल वाढते आणि इट गोज अप टू 160 मिलीग्रॅम पर 100 ml. सो अशा केसमध्ये युरिनमधून ग्लुकोज हे रिॲब्झॉर्ब केलं जात नाही कारण ऑलरेडी ब्लडमध्येच त्याची लेवल ही बऱ्यापैकी राईज झालेली असते. अँड द लास्ट स्टेप इज ट्युबुलर सिक्रिशन. ॲक्च्युली ही रॉंग टर्म आहे बिकॉज ट्युबुलर सेल डू नॉट सिंथसाइज एनी सबस्टन्स, दे ओनली जस्ट ॲड द नायट्रोजनस वेस्ट इन द युरिन इन द कलेक्टिंग डक्ट. सो यामध्ये जे एक्सक्रिटरी सबस्टन्सेस आहेत की जे युरिनमध्ये ॲड केले जातात ट्युबुलर सिक्रिशनमध्ये, त्यामध्ये पेनिसिलिन हे जे अँटीबायोटिक आहे इट इज पोलर अँटीबायोटिक. सो इट इज रेडिली एक्सक्रिटेड थ्रू युरिन. अबाउट 80 to 85% पेनिसिलिन हे युरिनमधून एक्सक्रीट होतं कन्झ्युम केलेल्या डोसच्या कंपॅरिझनमध्ये. त्यानंतर आयोडीन कंटेनिंग कंपाऊंड लाईक आयोडोपायरासाइट इज ऑल्सो रेडिली एक्सक्रिटेड थ्रू युरिन अँड इट इज ॲडेड इन द युरिन इन द लास्ट स्टेप दॅट इज ट्युबुलर सिक्रिशन. सो अशा पद्धतीने इथे आपण मेकॅनिझम ऑफ युरिन फॉर्मेशन हा टॉपिक कम्प्लिटली कव्हर केलेला आहे. सो तुम्ही हे नोट करून घ्या. यानंतर जो लास्ट पॉईंट आहे या चॅप्टरचा तो आपण डिस्कस करणार आहोत. यानंतर काही इम्पॉर्टंट टर्म्स आपण स्टडी करणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात अगोदर डायबिटीज इन्सिपिडस बघूया.
लो सिक्रेशन ऑफ अँटी डायरेटिक हार्मोन इज द मेन रिझन फॉर कॉझिंग डायबिटीज इन्सिपिडस. यामध्ये ती व्यक्ती पॉलियुरिया सारखी कंडिशन सफर करते, ज्यामध्ये डायल्यूट युरिन प्रोड्यूस होतं आणि त्या व्यक्तीला सारखं सारखं पाणी प्यावंसं वाटतं. सो एडीएच हार्मोन कमी प्रमाणात सिक्रेट झाल्यामुळे डायबिटीज इन्सिपिडस सारखी कंडिशन राईज होऊ शकते. त्यानंतर ज्या नेक्स्ट इम्पॉर्टंट टर्म आहे हिमॅच्युरिया आणि प्रोटीन्युरिया. दॅट इज प्रेझेन्स ऑफ ब्लड इन द युरिन इज कॉल्ड एज हिमॅच्युरिया, व्हाईल प्रेझेन्स ऑफ प्रोटीन इन द युरिन इज कॉल्ड एज प्रोटीन्युरिया. नॉर्मली युरिनमध्ये प्रोटीन आणि ब्लड हे अब्सेंट असतं, पण काही अबनॉर्मल कंडिशन्समध्ये ब्लडमध्ये युरिनमध्ये ब्लड आणि प्रोटीन सारखे कॉन्स्टिट्युएंट हे प्रेझेंट असू शकतात. त्यानंतर जी नेक्स्ट टॉपिक आहे दॅट इज ॲक्यूट किडनी इंजुरी. यामध्ये जे मेन कॅरेक्टरिस्टिक फीचर आहे दॅट इज ऑलिव्हुरिया, विच इज ऑल्सो कॉल्ड एज डिक्रीज्ड युरिन प्रोडक्शन विच लोअर्स अप टू 400 ml पर डे. नॉर्मली एका दिवसाला 1 to 1.5 लिटर एवढं युरिन हे प्रोड्यूस होत असतं, पण या कंडिशन्समध्ये मात्र only 400 ml of urine is produced per day. Such a condition is called as oliguria, that is decreased urine production. त्यानंतर चिल्ड्रन्समध्ये हा रेट किती असतो ते स्टडी करूया. इट इज लेस दॅन 0.5 ml per kg per hour in children, while in infant it is less than 1 ml per kg per hour. सो चिल्ड्रन आणि इन्फंटमध्ये युरिन फॉर्म होण्याचा जो रेट आहे हा तुम्ही प्रॉपरली प्रिपेअर करून ठेवा. यानंतर जे आपण नेक्स्ट टॉपिक शिकणार आहोत दॅट इज डायलिसिस. डायलिसिस is actually a holding measure to treat conditions like acute kidney injury or chronic kidney injury. त्या व्यक्तीला टेम्पररी मेजर म्हणून आपण होल्डिंग मेजर ॲज अ डायलिसिस म्हणून त्याचा यूज करत असतो. डायलिसिस ॲक्च्युली कॅनॉट रिप्लेस ऑल द फंक्शन्स ऑफ किडनी, बट इट कॅन रिप्लेस फ्यू ऑफ द फंक्शन लाईक फिल्ट्रेशन ऑफ नायट्रोजनस वेस्ट फ्रॉम द ब्लड. सो नायट्रोजनस वेस्ट ब्लडमधून फिल्टर आउट किंवा एक्सक्रेट आउट करण्यासाठी आपण डायलिसिस मशीनचा यूज करू शकतो, पण ते टेम्पररी मेजर आहे किंवा त्याला होल्डिंग मेजर सुद्धा म्हटलं जातं. डायलिसिस परमनंट सोल्युशन नाही आहे किडनी प्रॉब्लेम्सला. सो इट्स अ टेम्पररी सोल्युशन. इट कॅनॉट रिप्लेस एंडोक्राइन फंक्शन्स ऑफ किडनी लाईक फॉर्मेशन ऑफ इरिथ्रोपोएटिन अँड कॅल्सिट्रायोल. किडनी काही एंडोक्राइन फंक्शन्स परफॉर्म करते, ज्यामध्ये एरिथ्रोपोएटिन सारखा हार्मोन हा प्रोड्यूस केला जातो की जो एरिथ्रोपोएसिससाठी रिस्पॉन्सिबल असतो, दॅट इज फॉर्मेशन ऑफ रेड ब्लड सेल, व्हाईल कॅल्सिट्रायल इज रिस्पॉन्सिबल फॉर द फॉर्मेशन ऑफ बोन्स. सो असे जे एंडोक्राइन फंक्शन्स आहेत ते डायलिसिस मशीन परफॉर्म करू शकत नाही. त्यामुळे डायलिसिस इज अ टेम्पररी रिप्लेसमेंट फॉर अबनॉर्मल किडनी फंक्शन. त्यानंतर नेक्स्ट टॉपिक आहे किडनी ट्रान्सप्लांटेशन. एखाद्या व्यक्तीमध्ये जर एंड स्टेज रिनल डिसीज असेल किंवा किडनी फेल्युअर सारखी कंडिशन झाली असेल तर त्या व्यक्तीमध्ये किडनी ट्रान्सप्लांटेशन किंवा ज्याला रिनल ट्रान्सप्लांटेशन असं सुद्धा म्हटलं जातं हे परफॉर्म केलं जातं. त्यामध्ये जी किडनी डोनरकडून घेतली जाते तो डोनर आयदर डिसीज्ड असतो, ज्याला आपण कॅडेव्हरिक डोनर असं म्हणू शकतो, म्हणजेच एखाद्या मृत व्यक्तीची आपण किडनी रिसीव्ह करू शकतो, किंवा एखादी लिव्हिंग व्यक्ती सुद्धा ॲज अ डोनर म्हणून वर्क करू शकते, ज्यामध्ये लिव्हिंग व्यक्ती ही आयदर रिलेटेड असू शकते किंवा अनरिलेटेड असू शकते. रिलेटेड मीन्स त्याच्यामध्ये बायोलॉजिकल रिलेशनशिप एक्झिस्ट करते, तर अनरिलेटेड मीन्स वॉट बायोलॉजिकल रिलेशन त्या ठिकाणी एक्झिस्ट करत नाही. सो अशा पद्धतीने किडनी ट्रान्सप्लांटेशन हा टॉपिक आपण स्टडी केला आहे. त्यानंतर जो नेक्स्ट टॉपिक आहे दॅट इज किडनी स्टोन विच इज कॉल्ड ॲज रिनल कॅल्क्युलाय. रिनल कॅल्क्युलाय, कॅल्क्युलाय मीन्स पेबल्स, ज्याला आपण खडे असं म्हणतो. यामध्ये काही कंडिशन्स आपण स्टडी करणार आहोत. द फर्स्ट वन इज नेफ्रोलिथियासिस. ए कंडिशन ऑफ हॅव्हिंग kidney stone is called as nephrolithiasis, while the urolithiasis means a condition of having stone in the urinary tract including kidney also, and the last one is ureterolithiasis, a condition of having stone in the ureter. So कुठल्या लोकेशनला स्टोन आहे त्यानुसार ती टर्म ही जनरली कॉल केली जाते. त्यानंतर डिफरंट टाइप्स ऑफ स्टोन्स बघूया. त्यामध्ये कॅल्शियम ऑक्झॅलेट स्टोन हा कॉमन आहे विच इज फॉलोड बाय कॅल्शियम फॉस्फेट स्टोन. नेक्स्ट स्टोन इज स्ट्रोवाइट स्टोन विच इज प्रोड्युस्ड बाय युरिया स्प्लिटिंग बॅक्टेरिया. ज्या लोकांना सारखं युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन होतं अशा व्यक्तींमध्ये स्ट्रोवाइट स्टोन होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यानंतर युरिक ॲसिड स्टोन. त्यानंतर जर युरिक ॲसिडची लेवल बॉडीमध्ये जर एक्सेसिव्हली इन्क्रीज झाली असेल तर त्या केसमध्ये त्या व्यक्तीला युरिक ॲसिड स्टोन सुद्धा होऊ शकतात. आणि लास्ट स्टोन दॅट इज गिवन इन द टेक्स्ट बुक आर सिस्टीन स्टोन. सो टाइप्स ऑफ स्टोन तुम्हाला प्रॉपरली माहिती पाहिजे. त्यानंतर डिफरंट किडनी फंक्शन्स कशा पद्धतीने रेग्युलेट केले जातात ते बघूया. सो किडनी फंक्शन्स आर रेग्युलेटेड बाय 3 डिफरंट locations. First one is hypothalamus, second one is JGA and the third one is heart.
Hypothalamus produces an hormone called antidiuretic hormone and JGA produces one hormone called renin. हायपोथॅलॅमस ADH प्रोड्यूस करतो, तर जॅक्स्ट्रा ग्लोमेरुलर ॲपेटस रेनिन प्रोड्यूस करतात, तर हार्ट ANF सारखा फॅक्टर प्रोड्यूस करतो, दॅट इज ॲट्रियल नायट्रियुरेटिक फॅक्टर. सो हे पॉईंट्स फार इम्पॉर्टंट आहेत, हे तुम्ही प्लीज टेक्स्टबुकमधून प्रॉपरली रीड करा. पण हायपोथॅलॅमस ADH प्रोड्यूस करतो, JGA रेनिन प्रोड्यूस करतो, तर हार्ट ॲट्रियल नायट्रियुरेटिक फॅक्टर प्रोड्यूस करतो किडनी फंक्शन्स रेग्युलेट करण्यासाठी. हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर युरेमिया सारखी कंडिशन स्टडी करूया. नॉर्मली ब्लडमध्ये युरियाची लेवल ही 0.01 to 0.03 एवढी असते, बट इफ द लेवल ऑफ युरिया इन द ब्लड इफ गोज बियॉन्ड 0.05% देन सच अ कंडिशन इज नोन ॲज युरेमिया. युरेमिया सारखी कंडिशन फार डेंजरस असू शकते, ज्यामध्ये किडनी फेल्युअर सारखी कंडिशन सुद्धा त्या व्यक्तीमध्ये आपल्याला ऑब्झर्व करायला मिळू शकते. त्यानंतर नेक्स्ट टॉपिक आहे दॅट इज नेफ्रायटिस. आयटिस मीन्स इन्फ्लामेशन ऑफ नेफ्रॉन, दॅट इज नेफ्रायटिस. नेफ्रायटिसमध्ये जे कॉमन सिम्पटम्स ऑब्झर्व करायला मिळतात दॅट इज प्रोटेन्युरिया, हिमॅच्युरिया, एडेमा. सो दीज आर द कॉमन सिम्पटम्स विच आर ऑब्झर्वड इन नेफ्रायटिस. द मोस्ट कॉमन टाइप ऑफ नेफ्रायटिस इज स्ट्रेप्टोकॉकल ग्लोमेरुलोनेफ्रायटिस. इट इज सीन इन द चिल्ड्रन ऑफ एज ग्रुप 6 to 16 years and which may lead to a condition called streptococcal pharyngitis which is the infection of throat. So streptococcal glomerulonephritis मध्ये त्या चिल्ड्रनला स्ट्रेप्टोकॉकल फॅरेंजायटिस सारखी कंडिशन सुद्धा फेस करावी लागू शकते, ज्या ठिकाणी थ्रोटचं इन्फेक्शन हे सिव्हिअर होतं. त्यानंतर जे लास्ट एक्सक्रिटरी ऑर्गन या चॅप्टरमध्ये आपण स्टडी करणार आहोत दॅट इज स्किन अँड लंग्स. स्किनमध्ये 2 टाइप्स ऑफ ग्लँड प्रेझेंट असतात, दॅट इज स्वेट ग्लँड अँड सिबॅशियस ग्लँड. स्वेट ग्लँड्स आर रिस्पॉन्सिबल फॉर द प्रोडक्शन ऑफ स्वेट while sebaceous gland are responsible for production of oily substance that is called as sebum. सगळ्यात अगोदर स्वेटचं कंपोजिशन बघूया. स्वेटमध्ये ग्लुकोज, सोडियम क्लोराईड, त्यानंतर वॉटर, युरिया आणि लॅक्टिक ॲसिड सारखे कन्स्टिट्यूएंट असतात. तर सिबम हे बेसिकली ऑइली सबस्टन्स आहे की ज्याचं मेन काम हे लुब्रिकेशन ऑफ हेअर आहे. त्यानंतर लंग्स बद्दल बोलूया. लंग्स आर ॲक्च्युअली प्रिन्सिपल रेस्पिरेटरी ऑर्गन्स, बट दीज लंग्स आर ऑल्सो रिस्पॉन्सिबल फॉर एक्सक्रिशन ऑफ सम volatile substances like carbon dioxide and some water vapors which are produced during respiration. So अशा पद्धतीने या चॅप्टरचे इम्पॉर्टंट पॉईंट्स आपण स्टडी केलेले आहेत. होप सो तुम्हाला सर्व पॉईंट्स कळाले असतील. हा चॅप्टर तुम्हाला प्रॉपरली प्रिपेअर करायचा आहे, कारण यामधून तुम्ही खूप सारे क्वेश्चन हे एक्झाममध्ये एक्सपेक्ट करू शकता. ॲट द सेम टाइम या चॅप्टरसाठी तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी मी एक मॉक टेस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. त्या ठिकाणी असलेल्या लिंकवर तुम्ही क्लिक करून ती मॉक टेस्ट सॉल्व्ह करू शकता. सगळ्यांना मॉक टेस्ट सॉल्व्ह करण्यासाठी ऑल द बेस्ट. पण मॉक टेस्ट सॉल्व्ह करण्याच्या अगोदर तुम्हाला हे पॉईंट्स पुन्हा एकदा रिवाईज करायचे आहेत.